सोलापूर शहरातून 21 वर्षीय तरुणी बेपत्ता झाल्याची माहिती सदर बाजार पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे। मानसी नीरज कुमार अग्रवाल वय वर्ष 21 ही फोटोमध्ये दिसणारी मुलगी श्यामानगर पोलीस लाईन मोदी या ठिकाणी राहण्यास आहे। दिनांक 10 जुलै 2022 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास राहत्या घरातून 3 लाख रुपये व सोन्याचे दागिने घेऊन सदरील फोटोमधील युवती कोणाशी न सांगता घरातून निघून गेली आहे। तिचा नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही। शेवटी गीता नीरज कुमार अग्रवाल वय वर्ष 55 राहणार मोदी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद केली आहे। त्यावरून सदर बाजार पोलिसांनी या युवतीचा शोध होण्यासंदर्भात प्रसिद्धी पत्रक जारी केले आहे। तरी फोटोमध्ये दिसणारी मानसी नीरज कुमार अग्रवाल ही तरुणी कोणाला आढळून आल्यास किंवा या तरुणीविषयी कोणाला माहिती असल्यास त्यांनी तात्काळ सदर बाजार पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा अथवा आपल्या परिसरातील पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केले आहे।